अर्ध्या तासात उडीद डाळ भिजवत ठेवून आपण क्रिस्पी असा मेंदूवडा बनवू शकतो. पाहुणे आले तरी काही टेन्शन नाही. फक्त अर्धा तास उडीद डाळ भिजवत ठेवायची आणि खमंग अशी हिरवीगार चटणी, नारळाची चटणी बनवायची. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी 2 कप उडीद डाळ अर्धा तास भिजवत ठेवलेली पाण्यामध्ये आणि चाळणीमध्ये पूर्णपणे पाणी काढून घेतलेले आहे. आता मी मिक्सरमध्ये पाणी न घालता जितकं क्वांटिटी भरेल मिक्सरमध्ये तेवढंच मी 4 चमचे मी घेतलेले आहे. आता पाणी न घालता मी उडीद डाळ चांगली ग्राइंड करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता लोण्यासारखा गोळा झालेला आहे. बाकीची उडीद डाळ सेम तशीच ग्राइंड करायची आहे आणि पाण्याचा एकही थेंब वापरलेला नाही आहे. 7 ते 8 मिनटं ही उडीद डाळ चांगली फेटून घ्यायची आहे, त्यामुळे हलकी होईल. तुम्ही बघू शकता पीठ चांगलं पांढरशुभ्र झालेलं आहे आणि पाण्याचा हाप थोडासा हलका असा वाहत लावायचा आणि आपल्याला गोलाकार असा मेंदूवड्याचा आकार द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अजिबात कुठेही वाकडं तिकडं झालेलं नाही आहे. शेप मस्तपैकी असा झालेला आहे. आता गरम तेलामध्ये एक एक मेंदूवडा फ्राय करून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची 5 मिनटं. मेंदूवडा थोडासा सेट झाला त्यानंतर मीडियम फ्लेमवर मेंदूवडा क्रिस्पी करून घ्यायचे आहेत दोन्ही साईडने. आता मेंदूवडा गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि प्रत्येक मेंदूवडा मी पलटून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे मेंदूवड्याचा आणि जरा आपण पाण्याचा न वापर करता कुरकुरीत असे हे मेंदूवडे तयार झालेले आहेत आणि गोल्डन असा कलर झालेला आहे. जसं डोसाच्या गाडीवर मेंदूवडा मिळतो अगदी तसाच क्रिस्पी असा मेंदूवडा तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला खमंग अशी हिरवीगार नारळाची चटणी कशी करायची ते सांगते. आता मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कढीपत्ता घालायचा आहे आणि आवडीनुसार हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. फुटाण्याची डाळ नक्की घाला, ओलं खोबरं घाला आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गरजेनुसार पाणी घालून हिरवीगार अशी चटणी बनवायची आहे. आता तुम्ही बघू शकतात मी काचेच्या कंटेनरमध्ये हिरवीगार अशी नारळाची चटणी सर्व करत आहे आणि पुन्हा मिक्सरच्या जारमध्ये पाणी घालून त्याच कंटेनरमध्ये मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकतात नारळाची चटणी आपली तयार झालेली आहे, पण आपल्याला खमंग अशी फोडणी घालायची आहे. आता तेल गरम झाल्यावर राई, जिरं, कढीपत्ता हे चुरचुरीत अशी फोडणी या नारळाच्या चटणीवर वरून घालणार आहे आणि म्हणून अगदी गाडीवर मिळते तशीच हिरवीगार चटणी मी बनवलेली आहे आणि तुम्ही नक्की बनवा आणि कमेंटद्वारे मला नक्की सांगा. अशी ही खमंग अशी नारळाची चटणी च्या वाटीमध्ये सर्व करत आहे. आता गरमागरम मेंदूवडे आणि हिरवीगार अशी नारळाची चटणी किती छान दिसत आहे आणि हा सकाळचा असा नाश्ता पोटभरीचा झालेला आहे आणि क्रिस्पी असा मेंदूवडा एकदम छान झालेला आहे आणि डीप करून नारळाच्या चटणीमध्ये अप्रतिम असा हा